सबस्क्राईब करा योगिताच किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले। योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। अळूवड्या तर तुम्ही नेहमीच घरी बनवता, पण मालवणी अळूवडीची रेसिपी थोडीशी हटके आहे। यात आपण थोडासा कांदा, त्यानंतर मालवणी मसाला हे सगळंच वापरतो आणि चिंचेचा वापर पण थोडासा जास्तच केला जातो। त्यासोबत गूळ तर आहेच आपलं। तर हे सगळं वापरून ही रेसिपी कशी झणझणीत बनवायची ते आपण आता पाहणार आहोत। आपण आज मालवणी पद्धतीची अळूवडी कशी करायची ते पाहतोय। त्यासाठी मी ही अळूची पानं घेतली आहेत, त्यानंतर कांदा घेतला एक बारीक चिरलेला, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला। मीडियम साईजचा एक कांदा घेतलाय मी, 1 कप बेसन घेतलंय, चिंचेचा कोळ घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली, 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलंय, 3 टीस्पून मी आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे। यात मी लसणीचा एक मोठा कांदा घेतलेला, 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, त्यानंतर आलं घेतलेलं 2 इंच आणि कोथिंबीर घेतलेली, याची सगळ्याची मी एकत्र पेस्ट करून घेतली आहे। गूळ घेतले मी 1 टेबलस्पून, मीठ, मालवणी मसाला आणि हळद। तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही तुमचं जे घरचं तिखट आहे ते किंवा लाल तिखट आणि गरम मसाला असं वापरू शकता। आता एका बाउलमध्ये आपण पहिलं त्याचा बॅटर बनवून घेणार आहोत। त्यात मी हळद घालते, आलं लसूणची पेस्ट, गूळ, कोथिंबीर बारीक चिरलेली, मालवणी मसाला, तांदळाचं पीठ, मीठ चवीनुसार, त्यानंतर कांदा, आणि बेसन। आणि यातच मी थोडा चिंचेचा कोळ घालणार आहे। अळू म्हटलं की त्याला खाज ही असतेच, मग त्याची खाज थोडीशी कमी करण्यासाठी आपण आंबट काही पण वापरायचे। तुम्ही लिंबू वापरलं तरी चालतं। मी चिंचेचा कोळ घातला आहे इथे आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आपण हिरवी मिरची आणि मसाला असं दोन्ही वापरले, दोघांची पण टेस्ट खूप छान येते। थोडंसं पाणी घालून मी हे बॅटर पातळ करून घेते। अळूवडीची पानं मार्केटमधून आणताना लक्षात ठेवायचं आहे की अळूवडीची जी पानं असतात ती वेगळी असतात। त्याचा कलर जो असतो तो असा डार्क असतो, तुम्ही पाहू शकता किती डार्क कलर आहे त्याला। आणि त्या पानांना अशी काळपट कलरची एक बॉर्डर असते, अशी एक बॉर्डर असते त्याला। आणि त्याचा जो देठ असतो तो असा काळा असतो देठ त्याचा। बाकी तुम्ही अळू बघाल तर पांढरा असतो त्याचा देठ, ह्याचा देठ असा काळपट असतो। आणि हे अशा प्रकारची मोठी मोठी छान पानं आपल्याला मिळतात अळूवडीसाठी, त्यामुळे हीच पानं आणायची। ही अशी थोडीशी जाड असतात, त्याच्यामुळे आपण जेव्हा रोल वगैरे करतो तेव्हा ती कट होत नाहीत। पण ही भाजीसाठी ह्याची भाजी चांगली होत नाही, ह्याची अशी थोडीशी अशी चोपड चोपड कशी भाजी होते त्याची, त्यामुळे भाजीसाठी ही नाही वापरायची। भाजीचं वेगळं अळू येतच आपल्याला। आणि ही आता आपण पान हे तयार करून घेणार आहोत। त्यासाठी आपण काय करायचं आहे की ह्याचा जो मागचा भाग आहे, देठ आपण पहिला कापून घेणार आहोत त्याचा। अशा प्रकारे देठ तुम्ही काढला की मग हे जे आहे त्याचा देठ हा कडक असतो, त्याच्यामुळे आपल्याला रोल करता येत नाही। तर पहिला आपण त्याचा देठ कापून घेणार आहोत। जे जाडसर देठ असतात ते सगळे आपण कापून घेणार आहोत अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला रोल करायला सोपं जातं। इथले पण हे देठ जाड आहेत, ते पण मी कापून घेते।
आता या पानाच्या ज्या जाड जाड शिऱ्या होत्या त्या मी सगळ्या सुरीने कापून घेतल्या आहेत. आपण फक्त अळूवडीची पानं घेताना मीडियम साईजची पानं घ्यायची. जर तुम्ही जास्त मोठी पानं घेतली तर ती जून होतात पानं, त्याचे देठ पण पूर्ण खूप जाडजाड होतात, मग आपल्याला पोळला आणि ते चवीला पण चांगलं लागत नाही. म्हणून मीडियम साईजचीच पानं घ्यायची आहेत. आता हे देठ काढल्यानंतर आपण आपलं जे लाटणं आहे ना त्याने असं सगळ्या शिऱ्या दाबून घ्यायच्या आहेत. आपण लाटणं फिरवलं की ह्या ज्या बारीक बारीक शिरा असतात ना त्या सगळ्या दाबल्या जातात अशा, आणि त्यामुळे मग अळूवडी करायला आपल्याला खूप सोपं जातं. म्हणजे पान पटकन आपलं फोल्ड होतं. सगळ्या शिरा मी आता ह्या खूप असं जोर देऊन फिरवायचं नाही आहे, अशा प्रकारे सगळ्या शिरा मी त्या मोडून घेते त्यांच्या. आता हे पान आपण पाहू शकता अगदी आरामात फोल्ड होते सगळ्या बाजूने. अशा प्रकारे मी सगळी पानं आता तयार करून घेतली आहेत. आता पहिलं मी काय करणार आहे, हे जे पान आहे त्याला चिंचेचा कोळ लावून घेणार आहे सगळ्या बाजूने. आपण जे सारण बनवलेलं आहे ह्याला लावायचा जो बॅटर आहे त्याला पण चिंच म्हणजे कोळ घातलेलाच आहे थोडा, पण पानाला पण लावलं तर ह्या शिरा वगैरे असतात मग आपल्याला अजिबात खाजत नाही. म्हणून मग अशा प्रकारे चिंच लावून घ्यायची आणि चवीला पण खूप छान लागतं. मग खूप असं लावायचं नाही आहे, नाही तर जास्त आंबट होणार. मी अगदी हाताला घेऊन असं पुसते आहे फक्त ते अशा प्रकारे. आणि हे आता आपलं बॅटर छान तयारच आहे. आपण पाहू शकता अगदी मस्त बॅटर झाले. फक्त कांदा खूप जास्त घालायचा नाही आहे. आता हाताने मी हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते. म्हणजे छान सगळं एकजीव होईल. गुळाने खूप छान टेस्ट येते. आता मालवणी तुम्ही आतापर्यंत माझ्या रेसिपी पाहिल्याच असतील, आपण गुळच जास्त वापरले. कांदा घातल्यामुळे छान अशा क्रिस्पी होतात आपल्या वड्या. आता हा जो बॅटर आहे तो आपण सगळीकडे लावून घेणार आहोत पानाला. छान असं लावून घ्यायचं आहे. खूप असं भरून भरून लावायचं नाही आहे, असं थोडंफार असं ओढून घेत आपण बॅटर लावणार आहोत अशा प्रकारे. एका जुडीमध्ये 5 ते 6 पानं मिळतात, त्याचा बरोबर एक रोल तयार होतो. जर जास्त मोठी असली पानं तर मग आपण 2 किंवा 3 पानाचाच एक रोल केला तरी चालतो. हे आता एक पान झालंय. छान सगळीकडे आता मी हे लावून घेतलंय पूर्ण. आता दुसरं पान ठेवताना आपण काय करणार आहोत, दुसरं जे पान ठेवणार ते आपण असं उलट ठेवायचं आहे. ही आता बाकीची पानं छोटी छोटी आहेत. आता पहिलं मी त्याला चिंचेचा कोळ लावून घेणार आहे. आणि उलट्या बाजूनेच आपण अळूवडीला सगळं लावून घेणार आहोत. ही मी उलटी बाजू घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तुम्ही नाही घातला तरी चालतो, पण त्यामुळे छान अशा क्रिस्पी आपल्या वड्या तयार होतात. अशा प्रकारे एक एक पान आपण ठेवून घ्यायचं आहे. हे आता छोटं असल्यामुळे मी अशा प्रकारे ठेवते. तुम्ही नाहीतर एक उलट एक सुलट असं ठेवलं तरी चालतं पान. ही एकदम छान कोवळी पानं आहे, छोटी छोटी जी आहेत ती. छान बॅटर सगळीकडे लावून घेतो आपण. ही जी आहे ती मी आजूबाजूला ठेवून घेते म्हणजे सगळं एकसारखं होईल आपलं.
मी आता 6 पानं घेतली आहे तिकडे. एवढ्या पानांसाठी 1 वाटी बेसन बरोबर होतं आपलं. आणि मी हे घरचं बेसन घेतलं आहे, घरचं लावलेलं बेसन. थोडंसं आपण डाळ भाजून जर बेसन केलं तर बेसन अगदी खमंग होतं आणि म्हणजे त्याला आता पावसाच्या दिवसात ते खराब वगैरे पण होत नाही. आता हे जे शेवटचं पान आहे ते मी ह्या बाजूने उलटं ठेवते. अशा प्रकारे सगळ्या पानांना आपण छान तयार करून घेतलं आहे. चिंच आपण लावल्यामुळे अशी आंबट गोड अशी खूपच छान चव येते. आंबट तिखट गोड आपण सगळंच घातलेलं आहे. खूप जास्त जर आपण बॅटर लावलं तर मग रोल होताना सगळं ते बाहेर निघतं. म्हणून बॅटर पण असं पुसून पुसून लावायचं आहे. तेवढं सुद्धा बस होतं त्याला. ही माझ्या बागेतली अळूची पानं आहेत, त्यामुळे अगदी फ्रेश पानं आहेत ही. आता आपण काय करायचं आहे की ही जी बाजू आहे ती आपण पहिलं फोल्ड करणार आहोत. अशी आपण आता त्याच्या अशा बाजू केल्यामुळे आपल्याला मग नंतर रोल करायला सोपं जातं. आता इकडची बाजू आपण फोल्ड करून घेऊ अशा प्रकारे. आणि ह्याला पण आपण थोडं थोडं बॅटर लावून घेणार आहोत, म्हणजे हे छान चिकटून बसतात आणि सगळीकडे आपलं बॅटर छान लागतं एकसारखं. असं लावून घ्यायचं. आता हे जे साईडच्या 2 बाजू आहेत त्या आपण फोल्ड करणार आहोत अशा. इकडे पण म्हणजे असं छान त्याचा असा आयताकृती आपल्याला मिळालं हे बॅटर. आता याला पण आपण थोडंसं इथे बेसन लावून घेणार आहोत. प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगळी असते बॅटर बनवायची. हे आपण मालवणी पद्धतीने बघतोय, त्यामुळे गूळ चिंच ह्या 2 गोष्टी तर हव्यातच आपल्याला. आणि मालवणी मसाल्यात गरम मसाला असतोच, आपण व्हिडिओ पाहिलेलाच असेल मसाला कसा बनवायचा त्याचा. हा हे आता आपण रोल करून घेणार आहोत. असं थोडंसं टाईट पकडून रोल करायचं आहे असं, म्हणजे छान असा रोल होतो. असं बोटाने हे बाजूचे जे आहेत ते बोटाने थोडंसं असं फोल्ड करायचं आहे. अशा प्रकारे आपण रोल करून घ्यायचं आहे. असं छानपैकी त्याचा रोल झाला पाहिजे. बॅटर जर तुम्ही जास्त घातलं तर ते निघून बाहेर येतं. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपला रोल तयार होतो. आता आपण काय करायचं आहे की ह्याला दोरीने बांधून घ्यायचं आहे. हा मी एक दोरा घेतला आहे. दोरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपण वापरताना. आणि ह्याला मी असं थोडंसं फक्त असं बांधून घेणार आहे, म्हणजे काय की आपला जो रोल आहे तो अगदी टाईट बसतो. आता ह्याला आपण वाफवून घेणार आहोत अशा प्रकारे बांधून घ्यायचं आहे. थोडंसं फक्त बांधून घ्यायचं आहे, खूप असं ओढून बांधायचं नाही आहे, नाहीतर आपलं पान फाटेल.
बांधलं नाही तर काय होतं, जेव्हा आपण वाफेवर ठेवतो ना तेव्हा ते रोल आपला सुटायची शक्यता असते, म्हणून बांधून घ्यायचं. आपला असा परफेक्ट असा रोल आता हा तयार होतोय. आता आपण ह्याला वाफवून घेऊ छानपैकी. एका पातेल्यात आता मी हे पाणी गरम करत ठेवलंय आणि त्यात मी चाळण ठेवली आणि चाळणीला मी तेलाचा हात लावून घेतलाय, म्हणजे कसं आपला रोल जो आहे तो चिकटणार नाही. बेसन असल्यामुळे चिकटू शकतं, म्हणून मी त्यासाठी चाळणीला पूर्ण तेल लावून घेतलंय. आता हा रोल आपण अलगदपणे यात ठेवायचा आहे. तुम्ही पाहिजे तर रोलला पण तेल लावू शकता, पण आपण हे रोल केल्यानंतर कसं थोडासा तो डेलिकेट होतो, म्हणून चाळणीला लावलेलं चांगलं, म्हणजे अजिबात चिटकत नाही. आता हा आपण मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिटं वाफवून घेणार आहोत आणि असं वाफवताना त्याला एक असं झाकून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित तो वाफवला जातो. गॅस मी आता हा मीडियम ठेवला आहे आणि आपण 20 मिनिटासाठी याला वाफवून घेऊ. आता 20 मिनिटानंतर मी गॅस बंद केला आहे. आपण आता बघू आपली अळूवडी कशी झाली आहे ते. आपण बोटाने दाबून चेक करायचं आहे. जर आपल्या हाताला पीठ चिटकलं तर मग अजून वाफायची आहे. ही आता आपली पूर्ण वाफवून आता तयार आहे. आपण पाहू शकता अगदी छान अशी झाली आहे. आता आपण ती पुन्हा 15 ते 20 मिनिटासाठी थंड करायची आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच कट करायचं आहे, नाहीतर काय होणार की पान आहे ते सगळं उसकटणार आपलं, म्हणून पूर्ण थंड झाल्यानंतर आपण कट करणार आहोत. आता आपली अळूचा जे पूर्ण रोल होता तो थंड झाला आहे आता मस्तपैकी. आता आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. पहिला जो आपण फोल्ड केलेला भाग आहे थोडासा, तो अगदी थोडासा कापायचा आहे असा, आणि नंतर थोड्याशा जाड अशा आपण वड्या कापणार आहोत. एवढ्या अशा जाडीच्या आपण कापणार आहोत. खूप जाड कापायचे नाही आहेत, नाहीतर मग ते कुरकुरीत होत नाहीत, मऊच राहतात. अगदी छान अशा आपल्या वड्या पडल्या आहेत. पीठ तुम्ही जास्त लावलं तर ते आतून शिजत नाही, कच्चं राहतं पीठ. त्याच्यामुळे अगदी पानाला लागेल एवढंच पीठ आपण लावायचं आहे. परफेक्ट अशी अळूवडी आपली तयार आहे. आपण पाहू शकता किती छान त्याच्या वड्या पडल्या आहेत त्या. सगळीकडे पीठ आपल्या पानाला छान लागलंय. अगदी मस्त अशी वडी पडली आहे. पीठ आपण पान आणि पीठ बघू शकता, म्हणजे लेअर पण आपल्याला पूर्ण व्यवस्थित दिसत आहेत त्यातले. आता आपण हे फ्राय करून घेऊ. आता पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलंय. त्यात आपण एक एक अळूवडी ठेवणार आहोत. आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. शॅलो फ्राय केलेली छान एकदम कुरकुरीत अशी अळूवडी होते, म्हणून मी शॅलो फ्रायच करते नेहमी. एवढ्या जाडीच्या मी कापून घेतल्या आहेत, म्हणजे छान अशा दोन्ही साईडने कुरकुरीत होतात. तेल जास्त घालायचं नाही आहे, आपण लागेल तसं आपण तेल याच्यात वरून सोडणार आहोत. अगदी कमीत कमी तेलात पण आपण अळूवडी करू शकतो. गॅस मी इथे आता स्लो केला आहे आणि हे तेल एवढंच तेल आपण सगळीकडे पसरवत आपण तळून घेणार आहोत, म्हणून मी नॉनस्टिकवर ठेवलं आहे त्यांना. तव्यावर पण आपण जर भाजत असाल तर साईडने अगदी थोडं थोडं चमच्याने तेल सोडायचं लागेल तसं, आणि मग फ्राय करून घ्यायचे. आपण एक दिवस अगोदर पण हे रोल बनवून ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला जेवण वगैरे काय करायचं असलं तर पटकन सोपं जातं. आता एक साईडने आपल्या वड्या छान झाल्या आहेत. आता मी ह्या सगळ्या परतून घेते. अलगद अगदी परतून घ्यायचे आहेत. छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आपण. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होतात त्या.
आता या दुसऱ्या साईडने झाल्या की मग ह्या सर्विंगसाठी आपल्या तयार आहेत वड्या. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर मला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुमच्या रेसिपींचे फोटो माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर हे पाठवू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.